नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज मी गावरान पद्धतीचा झणझणीत असा मेथीचा ठेचा बनवणार आहे। तर त्यासाठी मी ही एक मेथीची जुडी अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे। कधी पण हिरव्या भाज्या मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या, म्हणजे त्याची माती पूर्ण पाण्यामध्ये निघते। तर अशा पद्धतीने मी ही एक जुडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे। थोड्याशा कोथिंबीरीच्या दांड्या घेतलेल्या आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, भरपूर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 लसूण पाकळ्या, जिरं घेतलेलं 1 चमचा, मीठ आणि तेल। तर साहित्य पाहिलेलं आहे। आता रेसिपीला सुरुवात करू। कढाई ठेवलेली आहे मी। सुरुवातीला मिरच्या भाजून घेणार आहे। तर मिरच्या अशा छान मस्त भाजून घ्यायच्या, म्हणजे ठेचा खूप छान चवदार होतो। तर अगोदर सुरुवातीला मी बिना तेलाच्या भाजत आहे, भाजल्याच्या नंतर तेलाचा वापर करणार आहे। तर या ठिकाणी खूप चांगल्या अशा मिरच्या भाजलेल्या आहेत। आता या ठिकाणी मी थोडंसं 1-1.5 चमचा असं तेल टाकणार आहे। आता तेल टाकून परत भाजून घेणार आहे मिरच्या। खूप मस्त अशा मिरच्या भाजलेल्या आहेत। आता ह्या मिरच्यांना थोडंसं 2 मिनिटं झाकून ठेवणार आहे, थंड होतात म्हणजे। 2 मिनिटं झालेले आहेत, मिरच्या थंड पण झालेल्या आहेत आणि मिरच्यांना छान अशी वाफ पण बसलेली आहे। आता ह्या मिरच्या मी अशा खलबत्त्यात काढून घेणार आहे। मिक्सरला पण वाटून घेऊ शकता। तर यामध्ये हे लसूण टाकलेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि ह्या कोथिंबीरीच्या अशा काड्या, ह्या पण छान अशा बारीक करून टाकायच्या, कारण काड्यांमुळं छान ठेचाला चव येते। नक्की वापरा यामध्ये। तर आता हे ठेचा मी असं कुटून घेणार आहे यामध्ये। तर अशा पद्धतीनं ठेचा मी वाटून घेतलेला आहे। बघू शकता किती छान असा ठेचा तयार झालेला आहे। ठेच्याला कलर पण खूप छान आलेला आहे। तुम्ही हे असा पण भाकरी पोळीसोबत पण खाऊ शकता। मिरच्या भाजलेल्या त्याच कढईमध्ये परत मी 1 चमचा तेल टाकणार आहे। आता तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकणार आहे। तर मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं टाकणार आहे। जिरं छान फुललं की यामध्ये आता हे बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहे। टोमॅटो तेलावर छान परतलं की आता यामध्ये टाकणार आहे मेथी। मेथी अशी भरपूर टाकायची। आता मेथी पण ह्या तेलावर छान अशी परतून घ्यायची एकदा। परतल्या गेलेली आहे। तर आता टोमॅटो आणि मेथी पुरतंच आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण ठेचा कुटते वेळेस मीठ पण टाकलेलं आहे मी। तर या ठिकाणी थोडंसं मीठ वापरलेलं आहे। मीठ चांगलं मेथीमध्ये मिक्स करून घेतलं की यामध्ये आता ठेचा टाकणार आहे। तर ठेचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता। या ठिकाणी तुम्हाला जेवढा ठेचा तिखट पाहिजे तुम्ही त्यानुसार वापरू शकता। तर मला खूप असा झणझणीत ठेचा बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी मी भरपूर असा ठेचा वापरणार आहे। आता हे ठेचा चांगला असं मिक्स करून घ्यायचा। अशा पद्धतीने गावरान झणझणीत असा ठेचा तयार झालेला आहे। तुम्ही हे भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा जेवणाच्या ताटामध्ये साईडला पण अशा पद्धतीनं बनवू शकता। तर अशा पद्धतीनं खाण्यासाठी तयार झालेला आहे आपला ठेचा। तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आणि सोबत हे हिरवा ठेचा।